आज आपण बनवणार आहोत अंडा राईस। त्याच्यासाठी आपण अंडी 3 फोडून घेतली आहे। त्याच्यामधलं पिवळं आणि व्हाईट वेगवेगळं करायचं आहे। तर आता मी पिवळं साईडला करून घेतलंय। आता ते मी फेटून घेते पिवळंवाला। एका वाडग्यामध्ये मी तांदूळ बॉईल करून घेतलाय। त्याच्यामध्ये आता ते अंड फेटलेलं मिक्स करून घेऊया। आता आपला भात मिक्स करून झालाय। आता मी कढई ठेवली आहे। कढईमध्ये तेल टाकलंय। तेल आता गरम झालेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये भात टाकूया। आता मी एग व्हाईट टाकते। आता भाजून झालंय। आता आपण बाहेर काढून घेऊया। कॉर्न घेतलंय, गाजर घेतलंय आणि काकडी घेतली कापून। तेल तापलंय। आता हे टाकून घेऊया आपण। आता हे आपलं भाजून झालंय। आता आपण याच्यामध्ये भात टाकून घेऊया आणि मिक्स करूया। आता याच्यामध्ये आपण काळी मिरी पावडर टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकूया। आता मी याला 5 मिनिटं वाफेवर ठेवते। आपला भात तयार झालाय। प्लेटमध्ये काढून घेऊया। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। कमेंट्स नक्की द्या।